मूर्तिजापूर नगर परिषद चिखली ते बँक ऑफ बडोदापर्यंत 60 फुटाचा डीपी रोड पूर्वीप्रमाणेच आहे तेवढा कायम ठेवावा या न्यायासाठी 18 डिसेंबर रोजी निवेदनातून दिलेल्या अल्टिमेटप्रमाणे रहिवासी नागरिकांचे प्रतिनिधित्व करीत अखेर विधितज्ञ नरेंद्र काळे यांनी 48 तासाचा अन्नत्याग उपोषण सकाळी प्रारंभ केलाय. सायंकाळी नगर परिषदेच्या CEO सुप्रिया टवलारे मॅडम यांनी उपोषण स्थळी भेट देऊन ॲडव्होकेट नरेंद्र काळे यांना उपोषण सोडण्याची विनंती केली. नगरपालिका मुख्य अधिकारी तथा प्रशासक सुप्रिया टवलारे यांच्याशी चर्चा करून DP रोड बदलण्यास होणाऱ्या नागरिकांच्या गैरसोयी लक्षात घेऊन हा रोड चिखली इथून निघून विधितज्ञ नरेंद्र काळे यांच्या घरापासून मालाने व सारडा यांच्या शेतातून बँक ऑफ बडोदाजवळ मूर्तिजापूर कारंजा रोड येथे निघतो. वरील टेलिफोन कॉलनी, गणेशनगर, बँक कॉलनी, हजारे अंबानगर, दत्तविहार कॉलनी येथील नागरिकांच्या अत्यंत सोयीचा आहे. जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी प्रतिक्रिया नरेंद्र काळे यांनी आमच्या प्रतिनिधींना दिली. मी ॲडव्होकेट नरेंद्र काळे नम्रपूर्वक निवेदन करतो की गेल्या 20 वर्षापासून सँक्शन झालेला DP रोड अद्यापपर्यंत तयार झालेला नाही आणि त्याचा फायदा घेऊन सारडा यांनी तो जो जुना DP रोड आहे तो कॅन्सल केलेला आहे आणि नवीन रोड टाकला. त्याची रुंदीसुद्धा अत्यंत कमी आहे. त्या भागात जवळजवळ 10-15 हजार लोक राहतात. आजच्या तारखेत तिथे आगीचा बंब जाऊ शकत नाही, ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही किंवा कोणाच्याकडे लगनसराय असली तर लग्नाची गाडीसुद्धा तिथे जाऊ शकत नाही. कारण की बाकीचे जे पर्यायी रोड आहेत ते अत्यंत अरुंद आहेत. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की हा रोड 60 फुटाचा DP रोड लवकरात लवकर मंजूर करण्यात यावं. तुम्ही जे उपोषण केलं वकील साहेब, तुमची जर मागणी मान्य न झाल्यास तुम्ही उपोषण सोडणार का उद्या? या उपोषण सोडणार नाही, 48 तासापर्यंत करा, नंतर पुढची गावं काय करत आम्ही ती सर्व मिळून ठरवू. नंतर बाया बसतील, माणसं बसतील, शाळेचे विद्यार्थी आहे त्यांचा मोर्चा काढण्यात येईल. हे एक स्टेप बाय स्टेप जाऊ. एक फक्त त्यांना एक सूचना म्हणून आम्ही हे केलेलं. धनराज सपकाळ, झूम ऑन न्यूज, मूर्तिजापूर, अकोला.